कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. भाईत अडकेल्या बिबट्याची रान विभागाकडच्यान सुखरूप सुटका. कारवार. भटकळ तालुक्यातल्या येलवडी कौरू गावात भाईत पण अडकेल्या बिबट्याची रान विभाग आणि वन्यजीव रक्षकांच्या पथकान यशस्वीपणे सुटका केली. गावातले रहिवासी नारायण नाईक हेमगेल घराच्या भागात आशिल्ल्या भाईतल्यान एक प्रकार आवाज येते आशिल्ल्यान पळवणी केली. त्यावेळार एक बिबटो भाईत पण अडकून आशिल्ल्याचे दिसून आयले. नंतर तात्काळ रान खात्याक खबर दिली. खबर मेळताच रान अधिकारी घटनास्थळार पावन बचाव कार्य सुरू केले. वन्यजीव रक्षकाच्या सहकार्यान राबिल्ल्या या मोहिमेत बिबट्याक कसली इजा न करता सुरक्षितपणे भाईतल्यान भायर काढून पिंजऱ्यात बंद केले. प्राथमिक आरोग्य तपासणीनंतर बिबट्याक योग्य रान क्षेत्रात सोडिल्याची माहिती रान अधिकाऱ्यांनी दिली. रान विभागाच्या या यशस्वी बचाव मोहिमेचे स्थानिक नागरिकांच्यान कौतुक केले. ಅಕಡೆ ಅಲ್ಲೋ रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मेळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. गोकर्णात मुसळधार पावसान रस्त्यार उदक, पर्यटकाली गर्दी. कारवार. सोमाराक सकाळपासून गोकर्ण वाठारात मुसळधार पावसान सुरुवात झाली असून शहरातल्या मुख्य रस्त्याचेर गटाराचे उदक वयर येऊन बरेच रस्ते अक्षरशः न्हंयसारखे दिसताले. गोकर्णाच्या रथबीद महाबळेश्वर देवळांतल्यान मुख्य समुद्र किनाराक वयचो रस्तो तशेंच इतर बरेच भागात उदक साचिल्ल्यान पादचारी आणि वाहन चालकांक त्रास सोंसचो पडलो. न्हंय काठावेल्या तशेंच ग्रामीण भागातल्या गंगावळी, गंगेकोळ, तदडी, मुंडगी, नाडू मास्केरी, हणेहळ्ळी, तदडी, मादनगेरी, हिरेगुत्ती आणि बर्गी वाठारात पावसाचो जोर कायम आशिल्लो. सुदैवान कसली बी जिवीतहानी जालना. मुसळधार पावसाचो आनंद घेवचेसाठी गोकर्णात पर्यटकांनी मोठी गर्दी पळोवच्याक मेळ्ळी. पावसामुळे छत्री आणि प्लास्टिक रेनकोटाची मागणी वाढील असून अनेक पर्यटक अलग अलग रंगाची छत्री आणि रेनकोट घालून फिरताना दिसताले. मान्सूनच्या पहिल्या पावसाचो आनंद पर्यटकांनी भरपूर घेतलो. मंजूर अनुदानाचा योग्य वापर करा. लता नायक. कारवार. अंकोला तालुक्यातल्या मासिक केडीपी बैठकीत प्रशासकीय अधिकारी लता नाईक हेमी विभागाक मंजूर झालेले अनुदान योग्य नियोजनांतल्यान पूर्णपणे वापरचे आवाहन केले. कसल्याही कारणान निधी परत वचूंक जायना ही संबंधित खात्याची जबाबदारी आसा अशें तेमी सांगले.
2026-27 सालाक तालुक्यासाठी एकूण 8,217.89 लाख रुपयाचे अनुदान मंजूर झाले असा. शिक्षण, आरोग्य, कृषी, समाज कल्याण, पशुसंवर्धन आणि आदी विभागाक निधी वाटप केलं असा. पावसात पूरस्थिती निर्माण जाल्यार बोटी आणि लाईफ जॅकेट तयार दवरची सूचना बैठकीत दिली. तसेच धोकादायक वीज वाहिनं, रस्त्यावेले खड्डे आणि इतर समस्यांचे संबंधित विभागान तात्काळ उपाययोजना करची असे निर्देश दिले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कालीच्या धडकेत प्रदीप रमेश गौडा हेमी गंभीर जखमी. कारवार. बिळंगा वक्कलकेरी हांगच्या रमेश गौड हेमगेलो चलो प्रदीप रमेश गौड वय 55 हेमी दंपारा तोडूर जेड्डीगडे वाठारात राष्ट्रीय महामार्गाच्या कडेन आयतार दिसाक आपली दुचाकी घेऊन उभी रावन उलयते असताना भरधाव वेगान आशिल्ल्या एक कारीन तेमकां जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी आशिल्ली की तेमगेली दुचाकी पयस शेतांत वचून पडली आणि प्रदीप रमेश गौड हेमगेल्या तकलेक गंभीर दुखापत जावन बेशुद्ध अवस्थेत सकल कोसळले. तेमकां तात्काळ रुग्णवाहिकेंतल्यान कारवारच्या किम्स आस्पत्रेत दाखल केले. नंतर अधिक उपचारासाठी मडगावच्या खासगी आस्पत्रेत धाडला. जिल्हा काँग्रेस प्रवक्ते शंभू शेट्टी, कामगार नेता यमुना गावकर हेमी आस्पत्रेत भेट देऊन मदत केली. आमदार सतीश सैल हेमी गोयच्या आस्पत्रेत संपर्क करून योग्य उपचार मेळचे आश्वासन दिले. जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष माधव नायक हेमी बी मदत केली. या प्रकरणात कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यात मंगळूरची रहिवासी सारिका हेमगेल विरोधात गुन्हो दाखल केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.